बघा इथे बघा, तेव्हा छोटे छोटे बघा चालताना दिसत. तर आज थोडीशी साफसफाई करायची जे कांद्याचे पराठे. इथे मी दोन आता चांगली तुम्हाला डिझाईन हवी असेल पराठ्यांची, म्हणजे कुणालच्या गावामध्ये कसे लहानपणी जेवणा खाण्याचे खूप त्यांचे हाल झालेले आहेत. गिलकी असते ना, गिलकीचा हा स्क्रब आहे, त्याचं चांगलं असं मिक्स करून घेते मी. हे आपलं लिक्विड तयार झालं. नाही दिसले बघते जवळ जाऊन. ह्या साईडने आले तर लावे बघा, लावे ना आलेत, म्हणजे येतात आपल्या कंपाऊंडमध्ये जवळजवळ 8-10 आहेत. काल या साईडला होते ना, बघा काल इकडे होते. हे आपल्या केळी आहे ना त्या साईडला गेले होते. येतात ते आता, पण ते चावून लागली ना का पळतात, म्हणून आम्ही काही करत नाही ना. आता म्हटलं बघूया कॅप्चर होतं का म्हणून चालले होते मी, पण ते आपल्या कंपाऊंडच्या बाहेर गेले. आता नाही दिसणार, आता झाडीमध्ये गायब झाले. तरी बघते प्रयत्न करून दिसत आहेत का. हां उन्हाळ्यामध्ये गायब होतात, पावसामध्ये असतात ते लावे. गेले नाही हो. बघूया नेक्स्ट टाईम दिसलं ना तुमच्याशी शेअर करेन ना, मी नक्की शेअर करीन. कधीपासून बघत होतो आम्ही. हां नाही ना, समोर गेले. आणि भाग्या आणि शेरू गेलेत फेरफटका मारायला सकाळीच. ते इथे असतात, समोर असतात. हां चला, लावे गेले. आजचं वातावरण तुम्हाला दाखवते. म्हणजे असं ढगाळ वातावरण आहे, पाऊस पडेल असं वाटतंय. देवा पाऊस पडू दे, नाहीतर आमच्या झाडांना पाणी घालायला लागणार आहे आज. कुणालच्या म्हणत होते. चवळी सुकली ही बघा. ते चालले भाग्याला आणि शेरला शोधायला. आज सकाळी दोघं जण गेलेत बघा. असे आता ना भटकाला सुरुवात केली आहे. भटकाला म्हणजे इथे जास्त लांब जात नाही, जवळच असतात. एक हाक मारली ना का येतात ते आपोआप. मग चला, माझं बघा चहा मीठ आहे पीठ होती, तेवढ्यात लक्ष गेलं आमचं, म्हणून मग पटकन गेले मी. ते बघा आले तर पुन्हा आले तर लावे. ते बघा हे बघा इथे बघा. ते बघा छोटे छोटे बघा चालताना दिसत ना, ते लावे आहेत. आता ते मला वाटतं हा राऊंड पूर्ण करून असा ह्या साईडला येतील बघा, इथे येतील. तुम्हाला मी दाखवते जवळून. कॅप्चर करण्याचा प्रयत्न करते मी. आणि पक्षीसुद्धा भरपूर आले आहेत आपल्याकडे, टिकाळ्या वगैरे सगळ्या. हां येत आहेत. चावल कुठे, मी इथंच होते. मी काही त्यांच्या जवळ नाही गेलेली, इकडनंच कॅप्चर केलं मी. नाही, मला असं वाटलं की ह्या साईडने येतील ना, केळीचे येतात ना आपल्या, त्या दिवशी नाही आले होते. हां भाग्या, होय भाग्या, दोघं जण आले जंगल सफारी करून. पाऊस पडेल काय नाही, पण ढगाळ वातावरण वाटतंय कुठे बघा. पडूच बाबा पाऊस, थोडा तरी पडला तरी आपल्या झाडांना पाणी मिळेल ना, बाकी काय नाही. आमच्याकडे आवाज बघा बॅकग्राऊंडला येतो तो, कारण पण सांगते तुम्हाला. हो शेठ, हे काय खाताय? घाण खायची नाही. होय चला पाणी पिऊया. या वागे, ये पाणी देते, ये प्यायला. दमलात ना, या चला. तर आज थोडीशी साफसफाई करायची. फ्रीज साफ करायचं आहे, म्हणून फ्रीजचं बटन बघा बंद केलं आहे. आणि तो हॉल घेतला आहे साफ करायला कुणालने, ते बघा, कारण खूप जाळे लागले होते. आणि आता मी इथे किचन करायला घेते. खूप जाळे पकडतात कोळी वगैरे, आणि ते विविध पाखरं, त्याच्यामुळे लगेच घरामध्ये जाळे होतात.
तर सगळ्यात आधी ही भांडी लावून घेते, एक साईडला ठेवते कुठेतरी आणि मग सुरुवात करते. ते शिडी घ्यायला लागेल वर चढायला. तू चढशील ना का बाबाला वर सांगू वर चढायला? इकडे काढले मी तर तो तेवढाच भाग आहे. बाबा हा मधला गॅप आहे ना तेवढा ठेवला. तर एक झटपट रेसिपी तुमची शेअर करते, जी पराठ्यांची आहे, कांद्याचे पराठे. इथे मी 2 कांदे बघा किसून घेतलेत, थोडीशी साखर, जिरा पावडर आहे, तीळ घेतलेत, थोडासा तिखट मसाला आपल्या चवीप्रमाणे आणि मीठ आपल्या चवीप्रमाणे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. त्यात टाकायचं आपल्याला गव्हाचं पीठ आणि गरजेप्रमाणे थोडंसं पाणी मिक्स करून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता मी त्यात टाकते थोडंसं तेल, 1 चमचा तेल. तर आता हे सगळं ना व्यवस्थित मी आहे ना मळून घेते. तर हे बघा पीठ आहे ना मळून झालं आहे. हे असं पीठ बघा मळलं आहे. नॉर्मल आपण जसं चपातीला मळतो ना त्याच पद्धतीने मळून घ्यायचं. आता एक 5 ते 10 मिनिट ठेवूया आणि लगेच मग पराठे बनवायला घ्यायचे. इथे गॅसवरती मी तवा ठेवला आहे आणि त्या तव्यावरती हे मी घी घेतलं आहे. ते जरा ना गरम करत ठेवलं होतं विरघळण्यासाठी. आता हे पटापट आपण नॉर्मल जसे लाटतो ना लहान साईजमध्ये लाटून घ्यायचे. असे कोणाला जर का त्रिकोण आवडत असेल तर त्रिकोण लाटायचे, नाही तर मग साधे जरी लाटलं तरी पण चालून जाते. कुणाला तुला कसे हवेत? त्रिकोण. त्रिकोण बघा, त्रिकोण हवे असतील ना जसे गोल लाटून घ्यायचे, जसं पीठ लावायचं आणि असे लहान मुलं असतील ना मग त्यांना कसं जरा वेगळं असं वाटतं ना आकार चेंज बघून, असे लाटून घ्यायचे. आता इथे मी जरा गॅस आहे ना फास्ट करते. आणि हे जे पराठे आहेत ना ते तुम्ही चहासोबत, लोणचं, कोथिंबीरची चटणी ह्याच्यासोबत पण खूप छान लागतात. आता हे टाकूया आपण. तवा गरम झालेला आहे. हे बघा अशी एक बाजू शेकली का साईडने असं ना तेल किंवा घी, पण मी सांगेन तुम्ही घीचा वापर करा, घीमध्ये खूप छान लागतात. आणि असं वरून लावायचं. आता इथे तवा की नाही थोडासा कमी तापलाय म्हणून मी गॅस फास्ट ठेवलाय, नाहीतर मीडियम गॅसवरती असे व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे. आणि कांद्याचा किती नाही असा छान असा सुगंध सुटतो आपण जेव्हा हे पराठे भाजतो ना त्यावेळेस. थोडेसे जरासे प्रेस करून घ्यायचे हलक्या हाताने. छान असे तयार झालेत. आणि हा शेकेपर्यंत इथे मी दुसरा पण लाटून घेतला आहे. हा तुम्हाला मी गोल करून दाखवला आहे. हा झाला तयार. आता मी हा दुसरा टाकते आणि तर गॅस आता मीडियम करते कारण तवा आता माझा तापलेला आहे. आता हा पण सेम तो जसा शेकला ना त्याच पद्धतीने हा पण शेकून घेणार. आणि तोपर्यंत ते एक बाजू शेकते तोपर्यंत ही आपली दुसरे पराठा ना तो लाटून घ्यायचा फटाफट, म्हणजे आपला गॅस आहे ना वेस्ट होत नाही. आणि या कांद्याच्या पराठ्याने कसं पाणी वगैरे काही सुटत नाही. लाटून झाला. थोडेसे जाडसर ठेवायचे. पुन्हा वरून जर का चांगली तुम्हाला डिझाईन हवी असेल पराठ्यांची तर अशा साईडनी घी किंवा तेल सोडायचं, मस्त अशी डिझाईन येते. झालं बघा. आता हे असे पटापटाने मी सगळे करून घेते. सुगंध सुटलाय बाबाच्या नाकात गेला. कुणाच्या वेळेला आंघोळीला गेले होते. आता आमच्याकडे सगळ्यांच्या उशिरा आंघोळ आहेत. कुणाचे झाले, माझं पण सगळं बाकी आहे. साफसफाई काढली त्याच्यामुळे, म्हणून मी तुमच्या समोर आलेली नाही. बघा हा एक शिकून झालाय बघा, मस्त असे तयार झालेत. हे बघा आपले पराठे तयार झालेत. हे त्रिकोणवाले कुणालसाठी सॉस बरोबर, आणि हे चहासोबत कुणालच्या बाबांना, आणि भाग्या आणि शेरू यांच्यासाठी पण तयार केलेत.
त्यांना थोडंसं घी वगैरे ना एकदम कमी लावलं आहे, म्हणजे सुकेच म्हणा ना, आणि त्यांना पण द्यायचं आहे. आता खात आहेत दोघं जण. आता कसे झाले ते पण जरा सांगा. खूप छान झालं, चांगले. आठवण कुणाल जेव्हा म्हणजे एक आठवण पण आहे ना. मग अशी बोलत होते, म्हटलं आता नका बोलू, मी जेव्हा कॅमेरा चालू करेन ना तेव्हा सांगा तुमची आठवण. बोला. आईकडे कामाला जातो, आईला मदत करायला कधी लहान असताना. तेव्हा ती सोनार होती ना, आपण सोनारी तिच्याकडे बनवायची, मला खूप आवडली तिला. कांद्याचे पराठे ना. ते लोक थोड्या कांद्याचे पराठे त्यांच्याकडे भरलेलं ते स्टॉक असतात तर भरून ठेवायचे. स्टीलचा डबा आणि भरून ठेवणार, जे पण पराठे बनवणार ते भरून ठेवणार. पोरं मग आली खायला दिवसभर. म्हणजे कुणालच्या बाबांचे कसे लहानपणी जेवणा खाण्याचे खूप त्यांचे हाल झालेले आहेत, म्हणून तर मी आता असं चांगलं चांगलं त्यांना बनवून घालते. बरोबर ना. हां. नाही आता पण ते मुंबईला वगैरे गेले ना की त्यांचा खाण्याचा काही ठिकाणा नसतो, त्यांचे हाल होतात. त्याच्यामुळे ते जायचं म्हटलं का मला मग टेन्शन येतं. मग असं आहे, बालपणी भरपूर त्यांचे हाल झाले जेवणाचे वगैरे, म्हणून ते खाण्यापिण्याचे शौकीन आहेत, बाकी कसलं शौक नाही ना. चला खावा, अजून हा येतं हवं तर घ्या. कुणाल लोणच्यावर खाऊ ना. कुणाल चटणी आहे कोथिंबीरची हवे, कुणाला सॉस हवा आहे, दही पण आहे, दही पाहिजे. आणि आपले भागे आणि शेरू ते बघा दोघं जण बाहेर खात होते. भाग्याचं खाऊन झालं, आता आलाय घरात. हां त्यांचं बाकी आहे, अजून एक एकच दिलेलं, अजून देते त्यांना. ते भाग्या येते, या चल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. 11:15 वाजले सकाळचे आणि आज तुमच्या पुढे यायला मला बराच वेळ गेला. साफसफाई बघा चालू होती ना, पूर्ण असं घाण झाली होती आणि खूप लेट झालं मग नाश्ता बनवायला. 9 वाजता मी नाश्ता बनवायला घेतला आणि मग होईपर्यंत मला वाटतं काहीतरी 9:45 वाजले. सगळ्यात आधी ना मी नाश्ता भरून दिला, आंघोळ नंतर केली. आत्ताच मी सगळं केलं आणि देवपूजावर केली आणि आता तुमच्याशी म्हटलं बोलायला सुरुवात केली. काय होतं की उशीर झाला नाश्त्याला, मग सगळं पुढचं सगळं शेड्यूल मी ना लेट होऊन जातं. मग त्याच्यामुळे माझा असा प्रयत्न असतो की लवकरात लवकर ह्यांचा नाश्ता म्हणजे वेळेवर झालं पाहिजे, किती पण काम असेल ना घरी तरी पण. आता दुपारच्या जेवणाची चिंता नाही, कारण पराठे इतके छान झाले होते, दोघांनी अगदी आवडीने खाल्ले, म्हणजे भाग्या आणि शेरूला पण खूप आवडले. आणि सर्व पराठे संपलेले आहेत. आणि मी आता माझ्या नाश्त्यासाठी बघा काय बनवली, मॅगी आता बनवली झटपट, कारण कुणालच्या बऱ्यांना खूप आवडतात. तुम्ही बघा ट्राय करून बघा, खूप टेस्टी बनतात. आता नाश्ता करून झाल्यानंतर आता मी घेणार आहे फ्रीज साफ करायला, नंतरला कपडे आणि मग जेवण. आता जेवण दुपारचं कसं साधं सिंपलच काहीतरी बनवणार आहे, कारण आता पोटभर नाश्ता झाला आहे, त्याच्यामुळे जेवणाचं असं काही चिंता नाही आहे. त्याच्यामुळे कधी पण अशी साफसफाई वगैरे काय काढलं ना मी, किंवा एक्स्ट्रा असं काम काढलं ना घरात, का मी काय करते, नाश्ता असतो ना चांगला अगदी पोटभरीचा करते, म्हणजे दुपारच्या जेवणाची मग चिंता नसते. दुपारी आता काही पण केलं तरी पण चालून जाईल, म्हणजे अगदी खिचडी जरी बनवली ना तरी पण चालून जाईल. मग आणि फ्रीज साफ करताना मी काय वापरते ना ते तुमच्याशी शेअर करते, कदाचित तुम्हाला उपयोगी पडेल. मला वाटतं फ्रीज साफ होईपर्यंत अजून 1-2 तास जातील. सगळं सामान माझं अजून बाहेर काढून ठेवायचं आहे. चला सगळ्यात आधी नाश्ता करून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. मग ते फ्रीजमध्ये सामान आहे बापरे. तर हे बघा, हे फ्रीजसाठी आता मी लिक्विड तयार करायला घेतल्या. हा खायचा सोडा घेतला आहे 1 चमचा, 1 पॅकेट शॅम्पूचं असतं ना, कोणता पण शॅम्पू घ्यायचा 1 रुपयाला. आणि हे बघा, हे आहे व्हिनेगर. आता हे व्हिनेगर टाकते 1 ते 2 चमचे. तुमच्याकडे जर का व्हिनेगर नसेल ना तर लिंबू टाकायचा, पण लिंबाचा रस कसा जरा गाळून घ्यायचा ना, त्याच्या लिंबामध्ये कसे ते धागे बघा असतात ना, ते सर्व आपल्या फ्रीजला चिपकून राहतात. आणि हा आपला स्क्रब घेतलेला आहे, हा आपली गिलकी असते ना, गिलकीचा हा स्क्रब आहे. त्याचं चांगलं असं मिक्स करून घेते मी. हे आपलं लिक्विड तयार झालं. आता आपण हे फ्रीजला ना लावून ठेवायचं. हे बघा, चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि लाईट गेली आमच्याकडे, त्याच्यामुळे कदाचित थोडंसं तुम्हाला अंधार दिसत असेल. आता हे मी लावून घेते फटाफट आणि 1 तास तरी मी ठेवणार. आणि हे लावून झाल्यानंतर मी जी फ्रीजची भांडी आहेत ना बाहेर काढून ठेवलेत बाहेरच्या अंगणामध्ये, ते घासून घेणार, कपडे धुवून घेणार आणि नंतरला हा फ्रीज आहे ना साफ असं स्वच्छ पुसून घेणार आणि मग सगळं सामान सेट करणार. आणि फ्रीज साफ करताना फ्रीजच्या मागची बघा बाजू असते ना, ते पण आम्ही स्क्रूड्रायव्हरने काढली जाते.
ते बघा असं टबसारखं असतं आणि त्यात पण बरंच पाणी वगैरे ना जमा राहतं. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा आम्ही फ्रीज साफ करतो ना तेव्हा ते काढतोच. तर कुणालचे बाबा करतात ते, कारण ते वायरीचं वगैरे असतं ना, स्क्रू वगैरे काढावे लागतात, त्याच्यामुळे मी ते करत नाही. हे बघा ते फ्रीजच्या मागचं हे भांडं ज्यात ना पाणी वगैरे ना जमा राहतं आपलं. आता हे खोललं आहे, आता कुणालच्या बाबांना लावतात ते मागे असं इथे. हे साफ पण करायला पाहिजे ना, हे मागचं हे भांडं कधी कधी साफ नाही केलं ना की काही घाण जाऊन राहील, धूळ वगैरे बसते ना. नाही, कधी कधी आंबट मग वास मारतो घाण पाणी. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा मी फ्रीज साफ करते ना तेव्हा आम्ही हे खोलतो. म्हणजे मी नाही खोलत, कुणाच्या बाबांनाच सांगते खोलायला. त्यांनी बघा ते असं फिटिंग केलंय. कुठे आहे स्क्रू पाणी राहतं हे घे स्क्रू, हा स्क्रू ड्रायव्हर. चला त्यांना लावू दे. तर फ्रीजमध्ये सामान ठेवायचं काम चालू आहे. म्हणजे बहुतेक सगळं सामान ठेवून झालं, फक्त शेवटचं राहिलेलं आहे. भाजीपाला जो आहे ना तो मी आता भरून ठेवते. आणि बघा हे शेंगदाणे रवा वगैरे ते पण माझं फ्रीजमध्येच असतं. आणि मग अशी फ्रीज साफ करता करता मी जेवण पण करून घेतलं. आमचं जेवण पण झालं आहे. आता बाहेर एकीकडे कपडे आणि एकीकडे सामान ठेवायचं असं माझं काम चालू आहे. किचनमध्ये अजून आवरायचं बाकी आहे, म्हणजे भांडी वगैरे बाकी आहेत घासायची. आपलं हे झालं फ्रीजचं काम पूर्ण आणि कपड्याचं काम पूर्ण झालं, मग किचन आवरायला घेणार. मला वाटतं अजून 1 तास जाईल मला माझं सर्व काम पूर्ण होईपर्यंत. आणि अजून पण बारीक सारीक छोट्या मोठ्या गोष्टी आहेत बाहेर हॉलमधल्या, त्या आपण व्यवस्थित करून ठेवायच्यात. त्यामुळे संध्याकाळी 1-5च्या दरम्यान करून घेईन. आता फक्त हे किचनचं आहे ना ते सर्व मी आवरून घेणार आहे, म्हणजे हे कंप्लीट होऊन जाईल. चला ठेवूया पटापट. रवा पण मी फ्रीजमध्ये ठेवते बघा, खराब होत नाही मग. आता हा जवळजवळ 4 ते 5 किलो रवा आणलेला आहे. एक 4-5 महिन्याचा आहे तो रवा. आम्हाला भरपूर लागतो. हा पण मला वाटतं कमी पडेल, एक 2-3 महिन्याने पुन्हा आणावा लागेल. आणि फायनली बघा सर्व काम झालेलं आहे. म्हणजे किचनवर सगळं आवरलं. कचरा बघा मागे टाकायचा बाकी आहे, तो भरून ठेवला आहे मी. बाहेरचं पण सगळं आवरून झालं आहे, त्याच्यामुळे आता एकदम बरं वाटतं आहे मला. भाग्याशेवर झोपले तिथे आणि कुणालचे बाबा, म्हणजे कुणाल जागा आहे, त्याचा अभ्यास चालू आहे, कुणालचे बाबा झोपलेत. त्याच्यामुळे हा दरवाजा नाही बंद करून घेतला आहे. भांडी घासताना कसा आवाज येतो त्याच्यामुळे. चला आता माझं काही एडिटिंग बाकी आहे ते करून घेते. आता वाजलेच 2:15. खूप थकायला झालं आहे मला आता 10 मिनटं ना पहिला डोळे मी बंद करणार आहे आणि नंतरला मग बाकीच्या कामाला सुरुवात करणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. रेसिपी जी तुमचे शेअर केली ना पराठ्यांची, तुम्ही नक्की करून बघा. जर का कुणाला माहीत असेल ना रेसिपी, तुम्ही जर का वेगळ्या पद्धतीने करत असाल तर ते पण मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये, म्हणजे नेक्स्ट टाईम मला पण तसं बनवता येईल. मग या पद्धतीने पण तुम्ही करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.